ऐकवा. आपण पाहणार विनोद पुणे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर. महाबातमी महाचॅनल. विनोद पुणे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहणार विनोद पुणे न्यूज. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतले रेणुका मातेचे दर्शन. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी माहूर येथे माता रेणुका देवीच्या दर्शनानिमित्त आले असता त्यांनी गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतले. या प्रसंगी युवा नेते बालाजी बंटी फड यांनी लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची प्रतिमा भेट दिली तसेच पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी आमदार भीमरावजी केराम, सौ संध्याताई प्रफुल्ल राठोड, नितीन भाऊ भुतळा, उमरखेडचे आमदार नामदेवराव ससाने, प्राध्यापक विभीषण पाळवदे, तालुका अध्यक्ष संदीप केंद्रे, माहूर तालुका अध्यक्ष दिनेश येऊतकर, गोपूभाऊ महामुने, नगरसेवक माहूर इत्यादी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. किनवट येथे केंद्र सरकारच्या गॅस, डिझेल, खाद्यतेल व इतर जीवनावश्यक वस्तूंच्या महागाईच्या विरोधात